कोणी त्या मॅडमना प्लीज जाऊन सांगा हो की सामान्य माणसांच्या प्रश्नांवर रस्त्यावर उतरून आंदोलन केली की गुन्हे हे दाखल होतातच. प्रचंड मतांनी 20 वर्ष झाले निवडून येतात, उगाचच नाही. पण एसी कॅबिन मध्ये बसून राजकारण करणाऱ्यांना हे माहिती तरी असेल का? एखाद्या गरीब घरातला मुलगा येतो, सगळ्यांना आवडतो, त्यांच्या गळ्यातला ताईत बनतो, मग ह्यांच्या पोटात तर दुखणारच ना. मग कल्पना सुचतील तसे गुन्हे दाखल होतात. मग यांच्या पप्पांनी यांना सांगितलं नाही का की आपल्या देशात न्याय व्यवस्था आहे ते? दुसऱ्याच्या चारित्र्यावर चिखल उडवून निवडणुका नसतात जिंकायच्या हो. ज्या पक्षाने तुम्हाला आमदार बनवलं त्या पक्षाची जर तुम्ही गद्दारी केलीत, सर्वसामान्य माणसाची कामं जरी प्रामाणिकपणे केली असतीत ना, तर ही वेळ आली नसती तुमच्यावर. काम हीच माणसाची ओळख असावी आणि नजीब मुल्लाच असतील आमची प्रथम पसंती. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणूक 2018तील राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, PRP कवाडे गट, समाजवादी पार्टी लोकशाही आघाडीचे उमेदवार नजीब मुल्ला यांनाच आपलं प्रथम पसंतीचं मत द्या. माझं काम हीच माझी ओळख.